नमस्कार मंडळी, या भागात आपण गुलाबजाम कसे करायचे ते बघणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य 200 ग्राम खवा, बाइंडिंगसाठी मैदा, 1.5 वाटी साखर, तळणीसाठी तूप, अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा लिटर दुधाचा छेना किंवा पनीर। आपण खवा स्मूथ करून घेणार आहोत। आता यात आपण छेना टाकू। छेना आणि खवा स्मूथ करून घेतलेला आहे। आता यात आपण बाइंडिंग पुरतं मैदा टाकून घेणार आहोत। तसेच यात बेकिंग पावडर घालू आणि चांगलं मळून घेऊ। गुलाबजामसाठीचा आपला डो तयार आहे। याचे आपल्याला असे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे। तुम्ही बघू शकता या बॉलला कुठेही क्रॅक गेलेली नाही आहे। असे सगळे छोटे बॉल्स आपण तयार करून घेणार आहोत। डोसाठी फक्त 3 चमचे मैदा वापरला होता। सगळे बॉल्स तयार करून घेतलेले आहेत। गुलाबजाम तळून घेणार आहोत। त्यासाठी कढईत मी तूप घेतलेलं आहे। 1.5 वाटी साखर घेऊन आपण त्यात 1.5 वाटी पाणी घालून घेतलं आहे। आता याचा आपण पाक तयार करून घेऊ। आपण गुलाबजाम तळून घेणार आहोत। आपला पाक इथे तयार झाला आहे। असं चिकट होईपर्यंतच आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे। आपण सगळे गुलाबजाम तळून घेतलेले आहेत। आता आपण गरम पाकातच गुलाबजाम टाकून घेणार आहोत। गुलाबजाम पाकात टाकून घेतले आहेत। आपले गुलाबजाम तयार आहेत। गुलाबजाममध्ये पाक पण चांगला मुरलेला आहे आणि खूप सॉफ्ट असे गुलाबजाम तयार झालेले आहेत। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करा। तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवरचे लेटेस्ट व्हिडिओज बघायला मिळतील। धन्यवाद।